श्रावणातील निसर्ग मराठी निबंध। ढग गर्जना करी गंभीर, पर्जन्य वर्ष सावधान। ही ओढ प्रत्यक्ष येणारा महिना म्हणजे श्रावण। भारतीय पंचांगानुसार हा पावसाळ्यातील सर्वात सुंदर महिना आहे। आषाढातील अति पावसाने जी धुंदी निर्माण होते ती श्रावणात सौम्यतेने बदलते। संपूर्ण निसर्ग हा या महिन्याच्या नव्या जीवनाचा उत्साह आणि ओसाडून जातो। श्रावण हा वर्षाचा सगळ्यात रम्य असलेल्या पावसाळ्याच्या मानाच्या तोरण आहे। आकाशात ढगांचे घनदाट आवरण पसरलेले असते। सूर्य बहुधा लपंडाव खेळतो आणि पृथ्वीवर हिरवागार शाल विणली जाते। हवेत ओलावा, सुगंध आणि शीतलता भरून राहते। श्रावणातील आकाश हे काळ्या रुपेरी पांढऱ्या ढगांच्या सळसळत्या लुगड्यांनी भरलेले असते। कधी मंद गर्जना तर कधी विजेचे झळाळे अशी ढगांची नाट्यमय प्रस्तुती असते। झिमझिम पावसाच्या धारा जणू निसर्गाचे अश्रूच असतात। आषाढातील पाऊस जमिनीला तारावून टाकतो तर श्रावणातील ती जणू हिरवे गालिचे पसरते। गवताच्या पातीत पाण्याचे तेज चमकते। झाडे धुंद हिरवीगार दिसतात। डोंगर, माठ आणि शेत सर्वत्र हरितश्रीचे वैभव दिसते। डबकी, तलाव, नद्या, नाले हे पाण्याने भरून वाहून टाकतात। बेडकांचे टरटर, पक्ष्यांचे किलबिलाट, चिंग्यांचे गुंजारव यातून संपूर्ण निसर्ग गाणी गातो असा भास होतो। पाण्यातील कमळे, शेवंती फुलू लागतात। पहिल्या पावसाचा सुगंध ही कल्पना श्रावणात प्रत्यक्षात येते। ओल्या मातीचा मोहक सुगंध, भूमयूराच्या फुलांचा सुवास, नवपल्लवांची सुगंधी हवा सर्वत्र एक सुगंधी स्पर्श असते। शेतात हलते हळदी पुळी, झाडचे तिचे पानथळे लागलेले शेत, कणसांनी लखलखणारी बाजरीचे पीक हे श्रावणातील निसर्गाचे खरे तेज होय। शेतकरी या महिन्यात आशेने डोळे भरून पिकाकडे पाहत असतो। श्रावणाचा निसर्ग आपल्याला जीवनाची काही मौलिक गोष्टी शिकवते। वृक्ष पावसाच्या आघाताने वागतात पण तुटत नाही। कोरड्या मृत वाटणाऱ्या जमिनीतून नवजीवन फुटू शकते। बदल हाच निसर्गाचा नियम आहे। प्रत्येक काळात सुंदरता ओळखणे महत्त्वाचे आहे। श्रावणातील निसर्ग हा कवी, चित्रकार, संगीतकार यांच्या प्रेरणेचा स्रोत आहे। हिरव्यागार डोंगर, नाचणाऱ्या धारा, गार हवा, ढगांची गर्जना आणि मातीचा सुगंध या सर्वांचे म्हणजे अलौकिक वैभव निर्माण होते। ती खरंच अवर्णनीय आहे। श्रावण हा केवळ एक महिना नसून निसर्गाच्या मनात भव्य साक्षात्कार आहे। त्यातील प्रत्येक थेंब, प्रत्येक पान, प्रत्येक गजर आपल्याला जगण्याचा नवा अर्थ समजावून देतो। श्रावण माझा देव, तुझ्या पावसाची सावली, हिरवी कर माझी धरणी, सुखाची करी गोवती। जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता। या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्की सोडवू।